त्याचा कांदा म्हणतो, ह्याचा सोप म्हणतो. जरा रावला ना दांडो उकडायचो नाही. नमस्कार गाववाल्यांनो, आज मी तुमका दाखवणार असय आमच्या केळीच्या झाडा केलेल्या केळीच्या घडाच्या केळ फुलाची भाजी, म्हणजेच आपण मालवणी भाषेत तेका केळीचा बॉन्ड असा सुद्धा म्हणतो. केळीच्या फुलाची भाजी करूच्या अगोदर त्या केळीचा फूल साफ करूचा असता. तेका डीक असता, त्यामुळे साफ करून ती फुला पाण्यात ठेवची असतात. त्यामुळे आता आम्ही केळ फूल साफ करूचा काम सुरू केलं. त्याचा कांदा म्हणतो, ह्याचा सोप म्हणतो. जरा रावला ना दांडो उकडायचो नाही. तर केळफूल साफ करताना त्याच्यातले दोन भाग असतात, जेका आपण एकाक दांडो म्हणतो आणि एकाक सॉप म्हणतात, असा माझी सासू बोलली. तर मग ते दोन्ही त्याचे पार्ट काढून टाकले जातात, कारण ते भाजीमध्ये शिजत नसतात, त्यामुळे ते काढून टाकूचे असतात. तर ही केळफुलाची भाजी करताना कोणत्याही एका कडधान्याचा वापर नक्की करा, कारण कडधान्यामुळे ह्या भाजीच्या चवीत आणखी भर पडता. ही भाजी चिरून पाण्यातच ठेवची असता, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असता, म्हणजेच आयर्न असता, त्यामुळे ही भाजी लवकर काळी पडता. तर आपण ज्याप्रमाणे इतर आमटी वगैरे करतो त्याप्रमाणेच या भाजीची सोपी अगदी रेसिपी असा. किंवा आम्ही घरातलोच आमचो मालवणी पद्धतीत केलेलो मसालो घातलो, कांदा आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन ती आता आम्ही मसालो घालून त्याच्यात ती परतून घेतो कांद्यामध्ये, आणि त्यानंतर त्याच्यात हव्या तेवढा म्हणजे त्याच्या सोबत ती शिजण्यासाठी थोडाफार पाण्याचा वापर करूचो असता. त्यानंतर चवीपुरता मीठ आणि वरून सासून माझ्या टोमॅटो पण टाकल्यान आणि ती आता मिक्स करून घेता. त्यानंतर ह्या बघा पाणी तुमका दिसतच असत त्याच्यामध्ये, असा इतक्या थोडासा पाणी घालून नंतर झाकण ठेवून ती शिजवची असता. त्याआधी आम्ही मिक्स करून झाल्यानंतर खोबऱ्याचा वाटण तयार केलेला आता आम्ही घालून घेतलं आणि त्याच्यानंतर ती पुन्हा एकदा मिक्स करून झाकण ठेवून शिजवून घेऊची असा. त्यानंतर एक 5 ते 7 मिनिटांनी झाकण खोलून बघायचा आणि त्याच्यात पाणी असलेला किती आटतीला आता बघायचा, आणि थोडाफार पाणी अजून आटाक होया तर तोपर्यंत झाकण लावून अजून शिजवायची. ह्या बघा आता या ठिकाणी पाण्याचं प्रमाण कमी होत इलेला दिसता, आणि थोडासा पाणी रवलेला असतानाच मी त्याच्यात कोथिंबीर घातलंय आणि नंतर ती पुन्हा एकदा थोडं वेळ झाकण ठेवून वाफवलं. ही बघा, तर आता अशा प्रकारे मस्तपैकी अशी केळफुलाची सुकी सडसडीत भाजी तयार झालेली आहे. तर गाववाल्यांनो, तुमका जर ही माझी केळफुलाच्या भाजीची रेसिपी आवडली असाल तर माझ्या व्हिडिओक नक्की लाईक करा.